नमस्कार, अनमोल जीवन विकास या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत। फ्रेंड्स, ऋतू बदल झाला की अनेक जणांना सर्दी, खोकला, व्हायरल इन्फेक्शन इत्यादींचा त्रास हा होत असतो। आणि सध्याचा ऋतू आहे उन्हाळ्याचा आणि हा ऋतू चेंज झाला म्हणजे आजारपणांना आमंत्रण हे मिळालंच। तर फ्रेंड्स, मी तुम्हाला सर्दी खोकल्यावरती अतिशय रामबाण असा सोपा आणि सहज उपलब्ध होणारा घरगुती उपाय मी तुम्हाला आज सांगणार आहे। तर फ्रेंड्स, हे जे मिश्रण दिसत आहे ते मिश्रण तुम्हाला जे काही व्हायरल इन्फेक्शनमुळे किंवा ऋतू बदलामुळे जे काही सर्दी खोकला होणार आहे तर त्यावरती अतिशय परिणामकारक ठरणार आहे। तर ह्या मिश्रणामध्ये मी 2 घटक ऍड केलेले आहेत। तर पहिला घटक म्हणजे मध। बाजारामध्ये कुठल्याही उच्च प्रतीचा मध तुम्ही घेऊन यायचा आहे आणि तो आपल्या घरामध्येही सहज उपलब्ध असतो। आणि दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजे आलं। ह्या दोन्ही घटकांच्या मदतीने तुम्हाला मी हे मिश्रण तयार केलेलं आहे। तर हे मिश्रण तुम्ही कशा पद्धतीने तयार करायचं आहे तर आल्याचा 1 चमचा रस तुम्हाला काढून घ्यायचा आहे आणि 1 चमचा हनी म्हणजेच मध त्यामध्ये ऍड करायचं आहे आणि दोन्हींचं मिळून हे जे मिश्रण तयार झालेलं आहे तर हे मिश्रण तुमच्या सर्दी खोकल्यावरती अतिशय उपयुक्त आणि रामबाण ठरणार आहे। तर हे मिश्रण तुम्ही दररोज जेवणानंतर 1 चमचा असं सेवन करायचं आहे। त्यामुळे काय होणार आहे की जे तुम्हाला वातावरणाच्या बदलामुळे सर्दी खोकला झालेला आहे त्यामुळे तर अस्वस्थ वाटतं, काही काम करू वाटत नाही, कमजोरी, अशक्तपणा येतो। तर ह्या मिश्रणाचं सेवन केल्यामुळे तुम्हाला ही कुठलीही समस्या जाणवणार नाही। त्याचबरोबर फ्रेंड्स, तुम्हाला नाक वाहणं, नाक बंद होणं, खोकला, घशामध्ये खवखव इत्यादी समस्यांवरती सुद्धा हे मिश्रण अतिशय परिणामकारक ठरणार आहे। तर फ्रेंड्स, तुम्ही हा उपाय ट्राय करून पहा, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलला फर्स्ट टाइम पाहत असाल तर सबस्क्राईब देखील करायला विसरू नका।